हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा। मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत। आजची विशेष बातमी आहे केळठणच्या पोलीस पाटील नम्रता नारायण पाटील यांना मशाल चॅनलने न्याय दिल्याची। वाडा तालुक्यातील केळठण गावामध्ये पोलीस पाटील बाईंनी भुताटकी केली आहे या संशयावरून कुलदेवतांचा गोंधळ घालण्यात आला होता। या गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये विशाल पाटील या तरुणाने आपल्या अंगात देव आल्याचे नाटक करून पोलीस पाटील बाईने गावदेवी बांधली आहे असे शेकडो गावकऱ्यांसमोर सांगितले होते। त्यामुळे पोलीस पाटील नम्रता नारायण पाटील यांची बेअब्रू झाली। ही घटना मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी घडली होती। दिनांक 4 एप्रिल रोजी नम्रता नारायण पाटील यांनी वाडा पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देऊन लेखी तक्रार केली होती व न्याय मागण्यासाठी त्यांनी मशाल न्यूज नेटवर्क चॅनलचे स्टुडिओत येऊन आपले गाऱ्हाणे मांडले होते। त्यांचे गाऱ्हाणे जसेच्या तसे आमच्या न्यूज चॅनलवर दिनांक 5 एप्रिल रोजी प्रसारित केले होते। केळठण गावामध्ये भूतबाधा या शीर्षकाखाली प्रसारित झालेली ही बातमी हजारो प्रेक्षकांनी पाहिली आणि सर्वत्र एकच खळबळ माजली। या बातमीची दखल वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे यांनी घेऊन या बातमीची खातरजमा केली। त्यानंतर दिनांक 9 एप्रिल रोजी नम्रता पाटील यांच्या तक्रारीवरून वाडा पोलीस ठाण्यामध्ये केळठण येथील यशवंत पाटील वय 55 वर्ष व विशाल पाटील वय 20 वर्ष यांच्यावर महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा तसेच जादूटोणा अधिनियमन 2013 चे कलम 3(2) व 3(3) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे। गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद बोराडे हे करत आहेत। प्रेक्षकांनो, आपण नेमका हा काय प्रकार कसा घडला हे अवश्य पहा। नाही कोणी काहीतरी केलंय केला असं एवढं वाडी खेळत नसतं। काय मला माहिती कोणी काहीतरी केलंय। ए शांत आहे का? शांत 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 घेऊन जा शांत करू दे काय झालं तरी शांत घे दर्शन देवाचा दर्शन घे सोड जा घे सॉरी सोड घे। नाही मी नाही सोडणार। का सोडणार नाही? नाही सोडणार। कोण आहे तू? नाही माहित। सॉरी कोण आहे? नाही माहिती। मग केलंय कोणी काहीतरी केलंय। तू मार मला तू पाय वागायला नाही तू मार मला शांत बस शांत नाही तू मार हो हो नाही मार तू मला मार खलास करेन हो हो चल लागेल चल नाही मी नाही काय करू ए लिंबू घे लिंबू नारळ घे केलाय हो कोणी काहीतरी केलंय एक काम करा पंचामृत घ्या गोमित्र घ्या नाही मग बोलायचं नाही तर काही केलं गेलं असं काही नाही केलंय करू दे केलंय कोणी काहीतरी केलंय करू दे त्याला आणलाय शांत शांत बोलायचं नाही काही शांत रे थोडं जागेवर बस खाली बस गावदेवीच्या मंदिरात जा गोमित्र घ्या पाणी घ्या मंदिर धुवून काढा नारळ फोडा हा बोल रे केलाय हो करू दे लिंबू कापा नारळ फोडा लिंबू कापा तिथे गोमित्र मारा ना पाणी मारा चला हो चला काम करा नारळ जे आहेत ना ते पेटून द्या फेकून द्या तिकडे
करू द्या काय हरकत नाही. पाणी नाही घ्या, पाणी गोमी तर घ्या आणि दूध घ्या, पंचामृत घ्या. आणि मंदाकिनी पर्वत याचा काही संबंध आहे सांगा लवकर. मागच्या वेळेला फोड केली नाही, नुसतं खेळला. काय आहे का संबंध? आहे का दैवतांची संबंध? आहे. मग काय संबंध आहे? मंदाकिनी का गुंजकाठी काय संबंध आहे भगवान कृष्णाचा? बोलायचा लवकर. हार घ्यायचा, फळ द्यायचा, आनंदाचा पुढचा मार्ग मोकळा करून द्यायचा. कोण बोल? कोण पाहिजे? कोण पाहिजे? कोण पाहिजे? कोण? बरं ठीक आहे, मोकळा करतो. विभूती दे, बसू नको भाऊ. केला बरोबर. ते दे म्हणतात विभूती दे. आनंदाचा केला. चल घे देवा आनंदाचा. घे केला सगळं आनंदाचा आहे ना. मग घे लवकर, चल लवकर फळ घे. चल जागेवर तुझ्या ठिकाणी चल. केला आनंदाचा. चल पुढचा फळ घे. रिंगण टाकलेलं आहे. चला घे फळ घे आनंदाचा आणि हार स्वीकारून घ्या. आरती घ्या. मग कधी काय काय अडलंय? काय झालंय? आनंद काय म्हणजे काय राहिलंय? काय ते सांगायचं. काय राहिलंय? काय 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 पुढं? काय पुढे बोलून दाखवायचं. देवानी बोलायचं असतंय. बोला लवकर. बोला काय? बरं ठीक आहे. याची गोपाळ कृष्ण भगवंताच्या पुढे कोणाची ताकद नाहीये. देवा नाही पुढचा मार्ग मोकळा करायची आपल्याला. पुढं करायचं नाही काही. आनंदाची नाही अजिबात नाही. पुढच्या गोष्टी मला नाही. हार घ्या आणि नारळ घ्या. चला बस चला. एका मुलाच्या अंगात आला. त्याचं नाव विशाल कमलाकर पाटील. आणि तो जोरात किंकाळून लागला. त्याला विचारायला लागला, हा यशवंत पाटील बोल, कोण आहे? काय झाला? तो बोलतो गावाला त्रास आहे. गावदेवी बांधलेले. कोणी बांधले? नाव सांग. कोणी बांधले? बाईनी बांधले का? बाईचं नाव सांग. कोणाचं नाव? कोणी बांधले? त्यांनी लगेच सांगितलं का जरा वेळात कोणी बांधले? पोलीस पाटलांनी बांधले. माझी इज्जत जी आहे ती कुठल्या त्याच्यानी भरू शकत नाही. तर ह्या व्यक्तींवर यांच्यावर कारवाई व्हावी आणि मला पोलीस स्टेशनकडून न्याय मिळावा. अशाच स्वरूपाच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत. त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही. आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतो ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.